मॅग्नेटो अहो आज मस्त एक्साइटेड आ रे अरे तू केदाळा पळायला रे एक्साइटेड रे काय रे तुझे हो गे रे ये नाही सांग तुझी टांग कसा फुल काय ते कंची रे वयले स्लॅब आयले की सकाळी गाडी याची गाडी याची आत्ता भरले नाही रे काला म्हणल्यार पोरवून तुका 2 घंटे ड्राईव्ह करूंक आले तिकून आता तुका प्रॅक्टिस दिवची 2 घंटे हांवें ड्रायव्हिंग कर तुमकां तिथून सरवरीचे आणि तुम्ही ते स्टेजीर शो करचे ताच्या उपरांत 2 घंटे पाठी आपण हाडीचे पण तुमच्या रात्री जेवंक हांवें तू दिजे हांगा हांवें येना लुईसा ಏನಾಗಿ ತರಲಿ हांवें येना तुम्ही कोणी ड्रायव्हर करा गे अल्ट्री मॅग्नेटो आता काय करते रे अरे वच पेर पोटला की रे आमका आम्ही इमानदार यार रे पॉइंट रे तर आत्ता असाने उषाक फोन करता आ उषा कोण रे उषा उषा रे एमिरेट्सची एरोस्ट्रेस ताका सांगल्यात ती आता तिकीट बुक करता पुत्तूर देविताने पुत्तूर देवे नंतर हांव उषाचा नंबर ब्लॉक करता हा पण एक प्रॉब्लेम आहे रे लेस्टू काय पुत्तूर एअरपोर्ट येतोली बालून आणे रे अरे आमगे रे गोडले तारपाला रे येताना वरचे पुत्तूरची एगर पळेतस तारपाल काढ घेऊन जे उरचेंच ही गर्दी ते पकाय रस्ते लँडिंग जाऊयात आयडिया बरी ए तुम्ही गळे म्हणता तुम्हाला ಗೊತ್ತು नाही पुत्तूर माहिती दिवस चर्च हॉल हांगासर आमचे लकी ड्रॉ टेबल 7 प्रदर्शित जावचे आसा आम्ही सगळे येता तुम्ही येतात नाही जुस्त 5:30 वरांचेर थोडा सर ऑक्टोबर 20 तारखेर अरे उषाची इमान गेली एमिरेट्स उशीचे लुईसा पायलट लुईस टेक द बॉम्ब फ्लाइट